नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब मध्ये। मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोड मध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये गट क पदांसाठी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे। हेड कॉन्स्टेबलच्या 126 जागांसाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण किंवा आयटीआय उत्तीर्ण असाल तर अप्लाय करू शकाल, तर कॉन्स्टेबलच्या 167 जागांसाठी अर्ज करण्यासाठी फक्त 10 पासवर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी। वेतन तुम्हाला लेवल 3चा 21,700 ते 69,100 या पे स्केलमध्ये या ठिकाणी कमीत कमी सॅलरी तुम्हाला मिळत आहे। डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच या ठिकाणी अपडेट घेणार आहोत। त्यावरून मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा। जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राइब करून त्यापूर्वी बेल आयकॉन नक्की क्लिक करा। तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे अर्थात व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यानंतर तुम्ही याबाबत डिसाइड करू शकता अर्ज करायचा की नाही ते। यामध्ये जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता। आयटीबीपी अर्थात इंडो टिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्स यांच्यामार्फत ही भरती होत आहे। हे जे डिपार्टमेंट आहे ते मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे। अर्थात याच्यापूर्वी मित्रांनो किंवा नजीकच्या काळात आपण म्हणू शकतो आयटीबीपी मार्फत कॉन्स्टेबल पदांसाठी विविध कॅटेगरीमधल्या भरती प्रसिद्ध होत आहेत। या ठिकाणी सुद्धा एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्यामुळे नक्की यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे रिक्रुटमेंटची ती नेहमी तुम्ही चेक करत राहा। त्यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी कॉन्स्टेबल अंडरच जाहिरात ज्या आहेत त्या प्रसिद्ध होत राहतात। ही जी भरती मित्रांनो या ठिकाणी होत आहे त्यामध्ये बघा, त्यांनी म्हटलं आहे की रिक्रुटमेंट टू द पोस्ट ऑफ हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन आणि कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन या पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। यामध्ये आयटीबीपी पोलीस इन्व्हाइट्स ऑनलाईन ऍप्लिकेशन्स फ्रॉम इलिजिबल इंडियन सिटीजन जे आहेत त्यासाठी अर्ज करू शकतात। हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन आणि कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन ग्रुप सी मधल्या नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्ट्रियल पदासाठी ही भरती या ठिकाणी होत आहे। आता यासाठी पे स्केल आपण बघूया। तर बघा, हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनसाठी लेवल 4चा पे स्केल आहे, ज्यामध्ये 25,500 ते 81,100 हा 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला सॅलरी बँड मिळत आहे। तर कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनसाठी लेवल 3चा पे स्केल आहे, ज्यामध्ये 21,700 ते 69,100 हा 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला सॅलरी बँड मिळत आहे। सॅलरी चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे। मी डिपार्टमेंट पदांची नावे आणि पे स्केल या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे। आता आपण व्हॅकन्सीज आणि क्वालिफिकेशन बाबत माहिती घेऊया। यामध्ये बघा, व्हॅकन्सीज डिटेल्स ऑफ व्हॅकन्सीज, यामध्ये हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनसाठी मेलच्या टोटल 107 जागा आहेत। अगेन तुम्ही कॅटेगरी वाईज या ठिकाणी जे विश्लेषण दिलेलं आहे तेही चेक करू शकाल। तर फिमेलच्या टोटल 19 जागांसाठी भरती होत आहे हेड कॉन्स्टेबलच्या। कॅटेगरी वाईज माहिती तुम्ही या ठिकाणी घ्या। टोटल 126 जागा या हेड कॉन्स्टेबल पदासाठी या ठिकाणी भरल्या जात आहेत। दुसरं पद कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, याच्या टोटल मेलसाठी ज्या अवेलेबल जागा आहेत ते 142 आहेत। अगेन नंबर ऑफ व्हॅकन्सीज चांगले आहेत। तर फिमेलसाठी जे अर्ज करणार असाल तर 25 जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकाल। कॅटेगरी वाईज दोन्हीच्या जागा या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, त्याही डिटेलमध्ये तुम्ही माहिती घेऊ शकाल। जर टोटल जागा बघितल्या तर नंबर ऑफ व्हॅकन्सीज चांगले आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता। या सर्व जागांपैकी 10% ज्या व्हॅकन्सी आहेत त्या अर्थात हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबलच्या रिझर्व असतील एक सर्व्हिसमॅनसाठी, ही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे। त्यामुळे एक सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट, मेल कॅन्डिडेट, फिमेल कॅन्डिडेट सर्व यासाठी इलिजिबल होतात अर्ज करण्यासाठी। यापुढे आपण जाऊन यासाठी क्वालिफिकेशन बघा। तर हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशनसाठी बिटवीन 18 ते 25 वर्ष एज लिमिट तुमचं राहणार आहे, अर्थात हे एज लिमिट जे असणार आहे ते ओपनसाठी राहील। यामध्ये एससी एसटी ओबीसीला नेक्स्ट सर्व्हिसमॅनला ऍज पर गव्हर्नमेंट रूल जे काय एज रिलॅक्सेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे। एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 30/11/2022 या तारखेला। यामध्ये बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन 12वी पास विथ फिजिक्स केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्स, हॅव्हिंग ऍग्रीगेट ऑफ 45 मार्क्स इन फिजिक्स केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्स असणे आवश्यक आहे। थोडक्यात 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुमचे फिजिक्स केमिस्ट्री अँड मॅथ्स हा सब्जेक्ट असणे आवश्यक आहे आणि त्या तिन्ही विषयामध्ये 45% कमीत कमी मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी अचीव्ह करणे आवश्यक राहील। हा जर क्रायटेरिया 12वी उत्तीर्णचा नसेल तर 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर 2 वर्षाचा इंडस्ट्रियल ट्रेनिंग सर्टिफिकेट तुमचा असेल इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल कॉम्प्युटर मध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकाल। नसेल तर 10वी उत्तीर्ण त्यानंतर तुमच्याकडे पीसीएम विथ 3 इयर्सचा तुमच्याकडे डिप्लोमा असेल ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन इन्स्ट्रुमेंटेशन कॉम्प्युटर सायन्स किंवा आयटी मधला तरी तुम्ही इलिजिबल होता अर्ज करण्यासाठी। एकतर 12वी उत्तीर्ण किंवा 10वी उत्तीर्ण आणि आयटीआय किंवा 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर तुमच्याकडे 3 वर्षाचा डिप्लोमा असेल तर तुम्ही या 100 जागांसाठी 100+ ज्या 126 जागा आहेत त्यांसाठी या ठिकाणी हेड कॉन्स्टेबलच्या अर्ज करू शकाल। दुसरं जे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, यासाठी 18 ते 23 वर्ष एज लिमिट राहील, अर्थात ही एज लिमिट ओपनसाठी आहे। यामध्ये अगेन एससी एसटी ओबीसी आणि नेक्स्ट सर्व्हिसमॅनला ऍज पर रूल या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 30/11/2022। यासाठी क्वालिफिकेशन बघू शकता। इसेन्शियलमध्ये 10वी उत्तीर्ण फक्त सांगितलं आहे, या व्यतिरिक्त डिझायरेबलमध्ये त्यांनी डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे असं सांगितलं आहे। मात्र डिझायरेबल
जे आहे ते कंपल्सरी नसतं मित्रांनो, फक्त 10th पासवर तुम्ही जे एसेन्शियल क्वालिफिकेशनवर आहे त्यावर या ठिकाणी अर्ज करू शकाल। त्यामुळे 10वी उत्तीर्ण असाल तर नक्की यासाठी तुम्ही अर्ज करा। 167 जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत। त्यानंतर यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला recruitment.itbppolice.nic.in या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे। अजून रिक्रुटमेंट सुरू झालेलं नाही, त्या ठिकाणी मित्रांनो अजून त्यासाठी अवधी आहे। प्रॉबब्ली 30 तारखेपासून यासाठी रिक्रुटमेंट होईल, ज्याबाबतचा अपडेट तुम्ही अगेन डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता। रिक्रुटमेंट प्रोसेस जे आहे त्यामध्ये पीईटी फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, पीएसटी फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, रिटर्न टेस्ट आणि मेडिकल एक्झामिनेशनद्वारे तुमचं त्या ठिकाणी फायनल सिलेक्शन होणार आहे। यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं, सांगितल्याप्रमाणे ऑफलाईन ऍक्सेप्ट केले जाणार नाहीत आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू होतील 1 नोव्हेंबरपासून ते तुम्ही 30 नोव्हेंबरपर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकाल। डिटेलमध्ये मी त्या ठिकाणी माहिती सांगितली आहे। ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मित्रांनो ओपन ओबीसीला 100 ते 200 रुपये फॉर्म फी राहील, तर इतर कॅटेगरीला फॉर्म फी घेतलेली नाही। ज्या इतर पदांसाठी मित्रांनो भरती होत असते त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं आयटीबीपी मार्फत इतकीच फॉर्म फी आकारली जाते आणि यासाठी सुद्धा तितकीच फॉर्म फी तुमच्याकडून घेतली जाईल। त्यामुळे नक्की डिटेलमध्ये नोटिफिकेशन एकदा रीड करा आणि जर इंटरेस्टेड असाल तर यासाठी 1 तारखेनंतर 1 नोव्हेंबरनंतर अर्ज करू शकाल किंवा त्या तारखेपासून अर्ज करू शकाल। याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, जेणेकरून तुम्ही या नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये जी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे ती रीड करू शकाल। या भरतीबाबत काही डाऊट असतील तर कमेंट करून विचारा। महाजॉब चॅनलनुसार चॅनलला सबस्क्राईब कराल। अशाच प्रकारचे डेली गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या ठिकाणी करत असतो, तर मेक शुअर सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल। धन्यवाद।